शुभदा सावईकर, लगोरी असोसिएशन ऑफ गोवाचे अध्यक्ष. 2013 पासून गोव्यात लगोरी असोसिएशनची मुहूर्तमेढ आमच्या कीर्ती मॅडमनी रोवली आणि तेव्हापासून ह्या लगोरीचं काम आमच्या गोव्यात चालू आहे. 2015 साली पहिल्यांदा डिचोली फिजिकल एज्युकेशन टीचर फोरमनी आम्ही सगळ्या टीचर्सना, फिजिकल एज्युकेशन टीचर्सना ह्याचं ट्रेनिंग दिलं फेडरेशनचे अध्यक्ष येऊन, आणि त्याच्यानंतर आमच्या टीम्सनी पुढे काम करायला शाळामध्ये सुरुवात केली. आत्ता ज्या वेळेला आमची ही लगोरी गेम फेडरेशन आपल्या नॅशनल ऑलिम्पिक्समध्ये इन्क्लूड झाली, मग अगदी खूप आनंद झाला. कारण ही पारंपरिक गेम आहे, पारंपरिक खेळ आहे आपला गोव्याचा. आपण अगदी साध्या अगोदर ती कौलं असायची, त्याचे तुकडे लावून खेळायचो, पण त्याच्यानंतर फेडरेशननी त्याच्यामध्ये एक नियमावली केली आणि त्यामुळे नियम आल्यामुळे हा खेळ शिस्तबद्ध असा खेळ झाला आणि त्यामुळे खूप आनंद झाला. आपली लगोरी जी मधल्या काळामध्ये लुप्त झाली होती, खरं म्हणजे ही खूप जुना खेळ आहे हा. म्हणजे असं म्हणतात की महाभारतामध्ये श्रीकृष्णसुद्धा आपल्या सगळ्या सवंगड्याबरोबर हा खेळ खेळले होते आणि ह्या खेळाबद्दल आमचे पंतप्रधान मोदीजी त्यांनीसुद्धा आपल्या मन की बातमध्ये लगोरी खेळाला प्रोत्साहन दिलं होतं. आणि असा आपला खेळ ज्या वेळेला नॅशनल गेम्समध्ये समाविष्ट होतो त्यावेळेला साहजिकच आम्हाला खूप आनंद झाला. आणि ह्यामागे ह्याचे जे प्रयत्न केले ही गेम किंवा हा खेळ ह्याच्यात येण्यासाठी, त्यात मला खास नमूद करावं असं वाटेल ते म्हणजे आपले खेळमंत्री गोविंदजी गावडे आणि आपले मुख्यमंत्री प्रमोद सावंत. कारण आपले जे खेळमंत्री आहेत त्यांनी त्यांच्या मुलींनी आपल्या ह्याच्यात भाग घेतला होता आणि ज्या वेळेला कोरोनाच्या अगोदर ज्यावेळेला आमची टीम नॅशनल्सला गेली होती त्यावेळेला त्यांनी आमच्या गोव्यासाठी सिल्वर ट्रॉफी आणली होती आणि त्यावेळेला ते आले होते. एक छोटेखानी कार्यक्रम झाला होता, पण ते खूप इम्प्रेस झाले होते आणि त्यांनी मनात घेतलं, मुख्यमंत्र्यांनी सहकार्य केलं आणि त्यामुळे आज आपली ही गेम इथे डेमॉन्स्ट्रेशनसाठी आपल्या नॅशनल गेम्समध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे 5 आणि 6 तारखेला. आणि एक सुंदर अशी छोटेखानी गेम, काहीही जास्त हे लागत नाही आहे त्याला, आणि त्यामुळे हा खेळ जो आपला पारंपरिक खेळ आहे, जो आत्ता परत मुलांना मैदानावरती उतरायला भाग पाडेल आणि शाळांमधून हा खेळला जातोच. आणि मला खास नमूद करावं असं वाटतं ते म्हणजे आमचे जे शारीरिक शिक्षक आहेत डिचोलीचे म्हणा किंवा इतर ह्याचे, त्यांनी स्वतः म्हणजे माझ्याबरोबर जे आता सगळे पदाधिकारी आहेत किंवा कोचीस आहेत, अगदी कुठल्याही पैशाची अपेक्षा न ठेवता पदरमोड करून त्यांनी ही गेम पुढे आणण्यासाठी खूप प्रयत्न केलेत आणि त्यामुळे खूप समाधान मिळतं आहे. ह्या लगोरी खेळात पुढे जाण्यासाठी खूप वाव आहे आणि आम्ही ही गेम पुढे घेऊन जाणार आहोत आणि त्यासाठी आजचा हा प्लॅटफॉर्म आपल्याला खूप उपयोगी पडणार आहेत. आणि अगदी म्हणजे जरी ती डेमो गेम असली तरीसुद्धा आमच्या क्रीडा खात्याकडून आम्हाला खूप मदत झालेली आहे आणि त्यामुळे आमच्या मुलांसाठी आम्ही 15 दिवसाचा कॅम्प घेतला, ट्रेनिंग कॅम्प. आमचे कोचेस जे आहेत संतोष सर होते, नितीन सर म्हणा किंवा निकिता मॅडम, त्याच्यानंतर दुसरी लक्षिता, ह्या सगळ्यांनी खूप प्रयत्न करून आमच्या मुलांना पूर्णपणे तयार केलेलं आहे. आणि त्याचबरोबर अजून एक तुम्हाला गोष्ट सांगावीशी वाटते ती म्हणजे पालकांनीही तेवढंच सहकार्य केलं आहे आणि म्हणूनच आमची टीम उद्या गेट सेट गोवा, गेट सेट गोल्डसाठी रेडी आहे. आणि दोन्ही टीम्स, मुलांची आणि मुलींची, आमच्या गोव्यात ही गेम होती आहे आणि त्यासाठी पहिल्यांदाच मुलं आमची उतरत आहेत आणि ती
गोल्डची तयारी करूनच उतरत आहेत. मला पूर्ण खात्री आहे की आमच्या गोव्याला आमची टीम, दोन्ही टीम्स आमच्या चांगलं गोल्ड मेडल मिळवून देणार आहेत. त्याच्याबद्दल मला नक्की खात्री आहे. आणि ह्यासाठी माझे सगळे पदाधिकारी, माझे सगळे कोच, माझे सगळे पालक, शिक्षक सगळ्यांचं सहकार्य मला लाभलं. आणि म्हणूनच मला खूप खूप आनंद होतो आहे की आमची ही लगोरी गोव्यात पहिल्यांदा आपल्या डेमोसाठी सिलेक्ट झाली आहे. धन्यवाद.